विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या लेक्चरमध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचे व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मी तुम्हाला देणार आहे। आता बरेच जण म्हणतात बरं का की क्वेश्चन बँकवर जरा सर फोकस करा। मी तुम्हाला सांगू का, IMP क्वेश्चन हे जे देतोय ना, हे 100% क्वेश्चन बँकमध्येच आहेत। क्वेश्चन बँकमध्ये जेवढे भरमसाठ क्वेश्चन दिलेत ना, तेवढे होणार आहेत का? नाही। आणि बऱ्याच वेळा असं होतं की त्यात नको ते क्वेश्चन पण एक्स्ट्रा दिलेत। मग अशा वेळेस मी IMP क्वेश्चन देतोय ना, ते PYQ बेस्ड आहेत आणि साहजिक आहे कुठलाही पेपर सेटर ते क्वेश्चन इग्नोर करू शकत नाही, ते घ्यावेच लागणार आहे। मग आता वेळ न घालवता E.M.I चे IMP क्वेश्चन। आता पहिला जो क्वेश्चन आहे ना, तो मी इथं लिहितोय लॉज। ओके, म्हणजे तुम्हाला बरं का फॅरेडेज फर्स्ट लॉ, फॅरेडेज सेकंड लॉ आणि लेन्स लॉ असे दोन पॉइंट्स, तीन लॉज आहेत, ते तुम्हाला करायचेच आहेत, लक्षात घ्या। आता मी तुम्हाला जस्ट एक्सप्लेन करू का थोडंफार, की समजा ही कॉईल आहे, ओके, हा गॅल्व्हॅनोमीटर आहे। आता या कॉईलच्या जवळ मी जर मॅग्नेट जवळ आणला तर साहजिक आहे मॅग्नेटिक फील्ड चेंज होणार आहे, मॅग्नेटिक ते माहिती आहे तुम्हाला फ्लक्स चेंज होणार, लक्षात घ्या। आणि त्याच्यामुळे या कॉईलमध्ये EMF इंड्यूस होणार आहे। मग हा फर्स्ट लॉ, whenever there is change in magnetic flux associated with coil, then EMF is induced in the coil. हा झाला फॅरेडेज फर्स्ट लॉ। फॅरेडेज सेकंड लॉ काय आहे की जेवढ्या जास्त प्रमाणात जो फ्लक्स चेंज होईल तेवढा जास्त EMF इंड्यूस होणार, म्हणजे EMF इंड्यूस्ड इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्स। सेकंड, थर्ड, आता थर्ड नाही आहे बाळांनो, फॅरेडेज फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, थर्ड जे आहे लॉ जो आहे तो लेन्स लॉ आहे। तो काय इंडिकेट करतो की ह्याच्यात जो EMF इंड्यूस होतोय ना, तो जो रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्सला आहे ना, काय करतो, अपोज करतो, म्हणजे त्याची डायरेक्शन अपोजिट आहे। मग लॉज मध्ये पहिल्यांदाच तुम्ही काय करणार आहे सांगा, फॅरेडेज लॉ। ओके, म्हणजे तुम्ही फॅरेडेज फर्स्ट लॉ करणार आहे, फॅरेडेज सेकंड लॉ करणार आहे आणि त्याच्यानंतर लेन्स लॉ करणार आहे। ओके, मग तिघांचे स्टेटमेंट मी आता तुम्हाला जस्ट एक्सप्लेन केले। आता हे क्वेश्चन्स आलेत का एक्झाम मध्ये, तर आलेले आहेत आणि बऱ्याच वेळा आलेत, लक्षात घ्या, बऱ्यापैकी रिपीट झालेत। आता याच्यानंतर काय करायचं मी तुम्हाला सांगतो की लेन्स लॉ नुसार EMF जो इंड्यूस होतो ना, तो रेट ऑफ चेंज ऑफ फ्लक्सला अपोजिट डायरेक्शन मध्ये असतो, लक्षात घ्या। आता डायरेक्शन अपोजिट आहे ना, म्हणजे इथं मायनस साइन येणार। काय येणार सांगा, मायनस साइन। आता मी तुम्हाला जस्ट सांगतो, लक्षात घ्या की तुमच्या या टेक्स्टबुक मध्ये डिलीटेड पोर्शन मध्ये बराचसा पार्ट आहे, डिलीटेड आहे, लक्षात घ्या। पण आपलं काय ठरलं मी तुम्हाला क्लिअरली सांगतो। आता बरेचसे न्यूमरिकलचा पार्ट इथं डिलीटेडच दिसतोय, लक्षात घ्या। पण पॉइंट काय बघा की तुम्हाला न्यूमेरिकल्स तर करूयाच आपण, लक्षात घ्या, पण डिलीटेड पार्ट हा करण्याची काही गरज नाही बरं का। म्हणजे ते हे जे प्रूफ आहे ना, हे बऱ्याच वेळा विचारलंय त्यांनी, ठीक आहे। आता याच्यानंतर पुढचा क्वेश्चन कोणता, आणि हो सगळ्यात महत्त्वाचं, मी आता काय करतो नीट लक्षात द्या, हा टॉपिक आहे ना आजच्या लेक्चरला, चला मी IMP क्वेश्चन तुम्हाला प्रोव्हाइड करतो, पण नेक्स्ट ह्याच्यात लक्षात घ्या, मी याचं प्रूफ तुम्हाला उद्याच याच्यावरती लेक्चर मिळणार आहे। 2 ते 3 दिवसात हा टॉपिक इथे सुद्धा मला फिनिश करायचा आहे, लक्षात घ्या। म्हणजे तुम्हाला हा क्वेश्चन झाला की त्याच्यानंतर तर जनरेटरचा पार्ट आहे, पण तो डिलीटेड आहे, लक्षात घ्या, तो इथं करायची गरज नाही आहे। त्याच्यानंतर आता नेक्स्ट मग ED करंट। आता ED करंट म्हणजे काय आणि त्याचं ऍप्लिकेशन, 5 ते 6 वेळा क्वेश्चन रिपीट झालाय। ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन जो तुम्हाला करायचा आहे तो आहे सेल्फ इंडक्टन्स। ओके, तुम्हाला सांगू का, सेल्फ इंडक्शन पुन्हा सेल्फ इंडक्टन्स पुन्हा कोएफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन, हा जो पॉइंट आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे। ओके, म्हणजे एखाद्या कॉइलमध्ये जेव्हा करंट चेंज होतो ना, तेव्हा त्याच्यात EMF इंड्यूस होतो, म्हणजे पॉझिटिव्ह सायकल निगेटिव्ह सायकल, म्हणजे जसं AC मध्ये असतं तसं। मग होतं काय की EMF इंड्यूस होतो कशामुळं, की जेव्हा त्याच कॉइलमध्ये करंट चेंज होतो तेव्हा। ओके, आता एक लक्षात घ्या की एखाद्या कॉइलच्या शेजारी अजून दुसरी कॉइल आहे, मग त्या कॉइलमध्ये EMF इंड्यूस फ्लक्स चेंज होतोय, शेजारच्या कॉइलमध्ये पण त्यामुळे EMF इंड्यूस होत असेल तर त्याला आपण म्हणणार आहे म्युच्युअल इंडक्शन। तुम्हाला सांगू का की 4 मार्काला एकदा बोर्डमध्ये क्वेश्चन आला होता, काय, डिफाइन सेल्फ इंडक्शन, म्युच्युअल इंडक्शन, कोएफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन आणि कोएफिशियंट ऑफ म्युच्युअल इंडक्शन। बघा, एक लक्षात घ्या, क्वेश्चन 4 मार्काला आलं होतं, लक्षात घ्या। म्हणजे तुम्हाला सांगा ऑक्टोबर 2014ला इथं दिसतंय, म्हणजे जवळजवळ 5-6 वेळा हेच विचारलंय, सेल्फ इंडक्शन आणि म्युच्युअल इंडक्शन। आता मी तुम्हाला सांगतो नीट लक्ष द्या, बघा
की या टॉपिक मधला अतिशय महत्त्वाचा जो पार्ट आहे तो आहे ट्रान्सफॉर्मर. आता मी जर पेपर सेटर असतो ना, मी काय विचार केला असता, चला ठीक आहे सेल्फ म्युच्युअल लॉज ह्याच्यातला मी एखादा क्वेश्चन घेऊ शकतो 1 मार्काला. मला इझी पेपर तयार करायचा आहे. ओके, सुरुवातीलाच ठरलं असणार की पेपर इझीच असणार. लक्षात घ्या, मी ठरवेन की मला ही कन्सेप्ट घ्यायचीच आहे. एक तर मी थिअरी विचारेन, नाही तर न्यूमेरिकल विचारेन. न्यूमेरिकल अतिशय सोपं असतं, लक्षात घ्या. आता ट्रान्सफॉर्मर म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, लक्षात घ्या. ऍक्च्युली खरं सांगू का, ग्रामीण भागात त्याला डीपी म्हणतात बघा. ओके, ट्रान्सफॉर्मर काय करतो लक्षात घ्या. आता जिथं इलेक्ट्रिसिटी जनरेट होते ना, साहजिक हायर व्होल्टेज असतं. तुमच्या घरामध्ये हायर व्होल्टेजची काही गरज नसते. मग तुम्ही बघा कॉलनीच्या सुरुवातीलाच एक ट्रान्सफॉर्मर असतो. तो काय करतो, येणारं जे हायर व्होल्टेज आहे ना त्याला लोअर मध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे तो काय स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आहे, स्टेप डाऊन. पण जिथे इलेक्ट्रिसिटी तयार होते, समजा आता आमच्या इथं कोयना डॅम आहे, तिथं हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे, तिथं जी जनरेट होते ना इलेक्ट्रिसिटी, त्याचं व्होल्टेज इन्क्रीज करावं लागतं ट्रान्सफर करण्यासाठी. मग तिथं स्टेप अप ट्रान्सफॉर्मर असतो. मग स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर पण असतात, स्टेप अप. मग तुम्हाला विचारतील की ट्रान्सफॉर्मरचं प्रिन्सिपल विचारतील. तुम्हाला सांगू का, ट्रान्सफॉर्मरचं सिम्बॉल तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, बघा हे जे आहे ना हे प्रायमरी, इकडं जे असेल ती सेकंडरी. प्रायमरीला AC सप्लाय दिला असतो आणि सेकंडरीच्या अक्रॉस लोड असतो. लोड म्हणजे कुठलाही इन्स्ट्रुमेंट असेल किंवा काही. आता शांतपणे मला सांगा की सप्लाय एका कॉइलला दिलाय, तिच्यात करंट चेंज होतील किंवा काही चेंजेस होतील, फ्लक्स चेंज होईल आणि त्याच्यामुळे शेजारच्या कॉइलमध्ये EMF इंड्यूस होतोय. ओके, मग मला सांगा ट्रान्सफॉर्मरचं प्रिन्सिपल काय, म्युच्युअल इंडक्शन. ट्रान्सफॉर्मर वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ म्युच्युअल इंडक्शन. ही पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का, आता प्रायमरीचे नंबर ऑफ टर्न्स जास्त आहेत, पण तुम्ही सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स कमी गेले तर कमी EMF इंड्यूस होणार. मग तो स्टेप डाऊन झाला. उलट ह्याच्यापेक्षा ह्याचे टर्न्स जास्त असतील तर जास्त EMF इंड्यूस होणार. मग तो स्टेप अप ट्रान्सफॉर्मर झाला. जशी ऍप्लिकेशन असेल ना तसे ट्रान्सफॉर्मर असणार आहेत, हे लक्षात घ्या. मग स्टेप अप आणि स्टेप डाऊन. आता होतं काय की प्रिन्सिपल विचारतील, तुम्हाला त्याचे सिम्बॉल काढून कन्स्ट्रक्शन पण एक्सप्लेन करावं लागेल, वर्किंग कसं होतं हे सांगावं लागेल. किंवा एक प्रश्न असा आलाय, या वर्षी आलाय, डिस्टिंग्विश बिटवीन स्टेप अप अँड स्टेप डाऊन. तुमच्या समोर मी आता एक्सप्लेन केलं. स्टेप अप मध्ये EMF इन्क्रीज होणार आहे, स्टेप डाऊन मध्ये डिक्रीज होणार आहे. स्टेप अप मध्ये प्रायमरी नंबर ऑफ टर्न्स कमी का जास्त असतील विचार करा आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला ते पॉइंट्स लिहावे लागतील. आता एक लक्षात घ्या की झाले ना सगळे क्वेश्चन, विश्वास नाही बसत नाही, एवढा छोटा टॉपिक केलाय त्यांनी. जनरेटर सारखे पॉइंट्स न्यूमेरिकल बऱ्यापैकी त्यांनी कट केलेत, लक्षात घ्या. आता होतं काय बघा की फॅराडेज फर्स्ट लॉ, सेकंड लॉ, लेन्स लॉ, मला आठवतंय तसं की हे याचं प्रूफ थोडंसं मुलांना कठीण जातंय. पण बघूया ना आपण उद्याच्या लेक्चरमध्ये आपण हे सगळे थेअरी पॉईंट एक्सप्लेन करू शकतो. पण मला काय करायचं आहे माहिती आहे का, की समजा मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मरचाच पॉईंट घेतला तर मला असं लेक्चर तयार करायचं की त्या लेक्चरमध्ये ट्रान्सफॉर्मरशी सगळं रिलेटेड असेल. त्याच्यावर त्याला MCQs असतील, ओके, न्यूमेरिकल्स असतील, लक्षात घ्या, PYQs मधले, आणि थेअरी क्वेश्चन तर आपण स्टार्टला बेसिक कन्सेप्ट एक्सप्लेन करणारच आहे. आता जर बघितलं ना बघा की इथं मी बघतोय, नीट लक्षात दे, जस्ट आपण आता बघितलं, आपण बघूयाच बरं का, की स्टेप अप ट्रान्सफॉर्म मध्ये नंबर ऑफ टर्न्स मध्ये काय रेशो, काय रिलेशन असं विचारलं बघा. हे प्रायमरी म्हणून NP आणि हे सेकंडरी म्हणून NS. स्टेप अप मध्ये हे रिलेशन असणार ना, सेकंडरीच्या नंबर ऑफ टर्न्स जास्त असणार आहेत. स्टेप डाऊन मध्ये काय असणार आहेत, प्रायमरीच्या नंबर ऑफ टर्न्स. हे एवढं सिंपल आहे, 1 मार्काला लक्षात घ्या. बरं, अजून विचारलंय, न्यूमेरिकल्स पण आहे त्याच्यात, लक्षात घ्या. रेशो ऑफ टर्न स्टेप अपच बद्दल विचारलंय म्हणून असाच क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. म्हणजे बघा, आणि फॅराडेज फर्स्ट लॉ वरती सुद्धा इथं MCQs आहेत. मग आज मी शिकवत काय नाही आहे, मी तुम्हाला IMP क्वेश्चन सगळे प्रोव्हाइड केलेत. ओके, हे आपल्याला फिनिश करायचं आहे, लक्षात घ्या. जुन्या सिलेबसमध्ये काय होतं माहिती आहे का, की इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आणि AC सर्किट जे 2 टॉपिक आहेत ना तुम्हाला, हे एकत्रच होतं. ओके, या सिलेबसमध्ये त्यांनी ते वेगळे केलेत, काय हरकत नाही, खूप मोठे टॉपिक होते बरं का. पण आता 25% रिड्यूस केल्यामुळं अवघड पार्ट तसं राहिला नाही आहे. मग आपलं काम काय की हे सगळं परफेक्ट करायचं. ओके, न्यूमेरिकल्स परफेक्ट करायचे, MCQs परफेक्ट करायचे. मग हे आपल्या हातातले मार्क आहेत 5 ते 6. जेवढे मार्काला हा टॉपिक असेल ना तेवढे मार्क आपल्याला मिळवायचे आहेत. मग ठीक आहे मित्रांनो, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.